प्रिय महाशय पॅरा, आपले दिनांक 13 फेब्रुवारी 2008 चे तक्रारीचे पत्र मिळाले त्याबद्दल आभारी आहे. दिनांक 9 फेब्रुवारी 2008 रोजी झालेल्या कंपनीच्या 2007-2008 च्या वार्षिक सर्वसाधारण सभेची सूचना आपल्याला मिळाली नाही हे वाचून फार आश्चर्य वाटले. आपणास माहीतच आहे की दरवर्षीप्रमाणे कंपनी वार्षिक सर्वसाधारण सभेची सूचना ही दैनिक वृत्तपत्रात प्रसिद्ध करते. त्याप्रमाणे या वर्षीसुद्धा कंपनीने वरील सभेची सूचना दैनिक वृत्तपत्रांमधून दिनांक 29 जानेवारी 2008 च्या अंकात प्रसिद्ध करण्यात आली होती. वरील प्रकारचे वृत्तपत्रीय निवेदनही आपल्या वाचनात आल्याचे दिसत नाही. पॅरा, वरील प्रकरणी तपास करता असे आढळून आले की आपण आपल्या दिनांक 13 फेब्रुवारी 2008 रोजीच्या पत्रात दिलेला पत्ता आणि सभासद नोंदणी पुस्तकातील आपला पत्ता यामध्ये तफावत आहे. आपण आपला बदललेला पत्ता बहुधा कंपनीला कळविला नाही असे दिसते. त्यामुळेच वरील चूक झाली. आता आम्ही आपल्या नवीन पत्त्याची नोंद घेतलेली आहे. यापुढे त्या पत्त्यावरच पत्रव्यवहार केला जाईल. पॅरा, सोबत आपल्या कंपनीचा या वार्षिक सर्वसाधारण सभेचा वृत्तांत व वार्षिक अहवाल, नफा-तोटा पत्रक तसेच ताळेबंद वगैरे माहितीसाठी पाठवून देत आहे. आपणास विनंती करण्यात येते की कृपया आपला बदललेला पत्ता वेळोवेळी कंपनीस कळवून सहकार्य करावे. आमच्या वरील स्पष्टीकरणामुळे आपले समाधान होईल अशी आशा आहे. पॅरा, आपला कृपाभिलाषी.